थैंक यू प्रिया. बिल्डिंग मध्ये सर्वांना माहित आहे प्रिया म्हणले की लावणी आणि लावणी म्हणले की प्रिया. या प्रकारचे लावून तुम्हाला ओळख आला तर ओळख आला असेल की प्रिया एक अतुट नाता आहे महाराष्ट्राच्या लोककलेचं. प्रियाने उत्कृष्ट प्रदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद प्रिया. परत एकदा सर्वांनी काळजी घ्यायला तिचं प्रियाच्या लावणीने अतिशय सुंदर सुरुवात झाली आहे या शामची. आणि ही शाम अजून मस्तानी करण्यासाठी आपल्या समोर येत आहे निशांत गोखले फायनल इयर. हॅलो Thank you.
थैंक यू निशांत, ये शाम मस्तानी मदहोश किए जाए. निशांत तुझा गोड आवाज आम्हाला 80s मध्ये घेऊन गेलास, खरंच तू किशोरदांची आठवण करून दिलीस, त्याबद्दल थँक यू. परत एकदा निशांतसाठी टाळ्यांचा कडकडाट. आता जुन्या काळात गेलोच आहोत, तर आठवते का सातवीत असताना आपण कसे होतो? आपल्या समोर सातवीच्या मुलीची एकांकिका घेऊन येत आहे सानिका सोनवणे फ्रॉम थर्ड इयर. सानिका सोनवणे, लहानपणापासून स्वप्न आहे.
दुर्मिळ स्वप्न आहे. इथे मी अभ्यासाने इतकी रमून जाते की पडल्या पडल्या गार झोप लागते. साधं स्वप्नही पडत नाही. आमच्या घरातील इतर लोकही म्हणतात, खरंच आम्हाला आमच्या सानिकाला सॉफ्टवेअर इंजिनियर झालेलं बघायचंय आणि आमची खूप मोठी इच्छा आहे. अरे काय हे, मी काय माझा जन्म तुमच्या इच्छापूर्तीसाठीच घेतलाय का? माझी स्वतःची काही इच्छा नाही का? मला जर असं माहीत दिला तर मी मोठ्याने ओरडून सांगेन. मला एकदा मनापासून हसायचंय, खऱ्या अर्थानं आयुष्य जगायचंय, स्वतःच्या डोळ्यांनी हे जग बघायचंय, वळवाच्या सरींनी ओलचिंब भिजायचंय, वैशाखाच्या उन्हात घामाघूम व्हायचंय. त्यासाठी माझ्या वडीलधाऱ्यांनो आणि गुरुजनांनो, अहो मला खेळू द्या, अहो मला खेळू द्या, अहो मला खेळू द्या. धन्यवाद सालिका. सालिकाची वेळ विचार बघून मला असं वाटतं की सर्वजण त्यांच्या शाळेतील दिवसात गेले असतील. गेले ना, एकदम उत्कृष्ट एकांकिका तिचं प्रदर्शन तिने केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. हो इन्स्ट्रुमेंटल येस येस घेऊन येत आहे एक इन्स्ट्रुमेंटल परफॉर्मन्स फायनल इयर स्टुडंट गौरव शिंदे. Thank you.
धन्यवाद गौरव, तुम्हारे बिन दीवाने का क्या हाल है। जसा तस एकाने एक शब्द स्पष्टपणे हार्मोनिकावर गौरव ने आपल्या पुढे प्रदर्शित केलेला आहे। कोणतीही कला शिकायची म्हटलं तर एक आणि दोन दिवसात येत नाही, त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात। आणि गौरव मी बघतोय गेली 4 वर्ष ज्यावेळेस त्याला वेळ भेटतो त्यावेळेस रूम मध्ये हार्मोनिका वाजवत असतो, त्यासाठी एकदा जोरदार ट्राय गौरव सिंग। आपली भारतीय संस्कृती ही जगभर विविधतेसाठी ओळखली जाते। विविधतेतून एकता साकारणाऱ्या आणि आपल्या संस्कृतीचे दर्शन देणारा पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर घेऊन येत आहे। सेकंड इयर मधून धनश्री अँड टीम। Thank you.
धन्यवाद अभिषेक अश्विन सुयोग सुयेश प्रसाद नम्रता गौरी धनश्री आणि साक्षी शेतकरी म्हणलं की शेतकऱ्याचा संघर्षमय प्रवास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आपल्या देशामध्ये शेतकरी आत्महत्या कमी हमीभाव आणि दुष्काळ अतिवृष्टी हे शेतकऱ्याच्या जीवनात काय करणारे संकट आहे. पण तरी शेतकरी कशा पद्धतीने याच्यावर मात करून आपलं जीवन चालत असतो आणि कशा पद्धतीने याच्यावर मात करू शकतो हे या ग्रुपने दाखवून दिले. त्याबद्दल धन्यवाद. आणि परत एकदा हे मुलं अशीच शेतकऱ्यासाठी काम करत राहतील अशी माझी अपेक्षा आहे. यासाठी परत एकदा धन्यवाद. आयुष्याच्या काही वळणांवर असं वाटतं की सर काही संपलं, 40-50 ची गाठली की आयुष्याचा उत्तरार्ध सुरू होतो. पण तसं काही नसून अजूनही अजूनही सुरुवात होऊ शकते अशा आशयाची कविता आपल्या समोर घेऊन येत आहे आदित्य जाधव, फायनल इयर स्टुडंट. आदित्य जाधव जीएस गॅदरिंग सेक्रेटरी. अपना यांची ही कविता. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मन जगावयाचे नाही. आधाराने कसे बसे मन जगावयाचे नाही. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या घरीच सुंदर गेली. आयुष्याची सकाळ माझ्या घरीच सुंदर गेली. संध्येची मज फिकीर नाही दुपार बाकी आहे. संध्येची मज फिकीर नाही दुपार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी बजरी किनार बाकी आहे. फाटत आलो तरी बजरी किनार बाकी आहे. सर्व थरावरी जमून माझे खरे चालता झाले. सर्व थरावरी जमून माझे खरे चालता झाले. माणुसकीने जगावयाचा प्रकार बाकी आहे. माणुसकीने जगावयाचा प्रकार बाकी आहे. सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने. सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने. पणमृत्यूला अजून थोडा नकार बाकी आहे. पणमृत्यूला अजून थोडा नकार बाकी आहे. धन्यवाद. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. यासाठी धन्यवाद जीएस. परत एकदा जीएस साठी टाळ्या. आदित्यने ही कविता स्वतः लिहिलेली आहे. त्यामुळे जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. यानंतर एक साऊथ इंडियन परफॉर्मन्स घेऊन येत आहे ऐश्वर्या झांबे यांनी. Thank you.
Thank you.
Thank you.
शांत बोलायचे. धन्यवाद साक्षी संजना आणि वैष्णवी. पिंका कपोरी पिंका या गाण्यावर त्यांनी बाजीराव मस्तानी चित्रपटाची आठवण करून दिली. 18व्या शतकातील सर्वोत्तम प्रेमकथा याला बाहेर काय अडचण नाही. तर धन्यवाद साक्षी संजना आणि वैष्णवी. लावणी म्हणजे मराठी संस्कृतीची पावन कशी खरी. तेव्हा यानंतरचा परफॉर्मन्स ज्वारीचा मसाला घेऊन येत आहे आपल्या समोर मथुरेहून मुंबईची केळेवाली फर्स्ट इयर मधून स्वाती वरपे.
गीतेनी या कवितेतून मांडले आहे. Thank you.
केमचो मजामा केमचो कसा वाटला बघू मन तुम्हाला माहिती आहे या ज्यांनी परफॉर्मन्स केलाय ते लास्ट इयरच्या मुले सर्व लास्ट तुम्हाला माहिती आहे की हा जो इव्हेंट आहे पॅरेंट डे रुनर बंद पालक दिन हा बॅच 2021 ने ऑर्गनाइज केलाय यानंतर आई वडिलांचं आपल्या मनातलं स्वागत व्यक्त करण्यासाठी येत आहे थर्ड इयर मधून वैभवी घोंगडे पसंद है वो सब बना के भेजा था। फिर जैसे ही वो आई मैंने बैग खोल के देखा
बैग में एक खाने का सामान रखा था, फिर जैसे ही मैंने खोला उसमें से एक छोटी सी चिट रखी हुई थी और उस चिट पे मेरी मम्मी ने मेरे लिए गाना लिखा था। उस चिट को जब मैंने पढ़ा तो मुझे लगा सच में मेरी माँ बहुत फिल्मी है। मुझे इस बात की इतनी खुशी हो रही थी। जी सर, सर वो गाना था पल पल मेरे दिल के पास तुम रहती हो।
सहभागी आहे जोरदार पफॉर्मन्ससाठी. घेणार का परत? थँक्यू थँक्यू. टाइम कमी आहे, तुमचे परफॉर्मन्स घ्यायचे नेक्स्ट. यानंतर आपल्यासमोर एक धमाकेदार परफॉर्मन्स घेऊन येत आहे फोर्थ इयर बॉईज हरीश चौधरी आणि हरीश चौधरी आणि ग्रुप. टाळ्यांच्या आवाजात स्वागत करायचंय हरीश चौधरी आणि ग्रुप. No.
शांतता ठेवायचे. धन्यवाद हरीश, सुहास, साहिल, प्रणीत आणि शुभम. यानंतर एक जबरदस्त परफॉर्मन्स आपल्या समोर घेऊन येत आहे फर्स्ट इयर गर्ल्स चैताली मोरे अँड ग्रुप. जेवण तयार करण्यात आलेलं आहे, 7 वाजता जेवण सुरू होईल. या परफॉर्मन्स
त्यांची हृदय बंद पडली असतील ना, मग आता डोक्यात टिक टिक वाजवण्यासाठी एक इन्स्ट्रुमेंटल परफॉर्मन्स आपल्या समोर घेऊन येतोय थर्ड इयर मधून समृद्ध शिंदे. समृद्ध शिंदे.
शुभ संध्या सभी को। ईश्वर ने बड़ी ही कुशलता से अपनी जिम्मेदारी को अंजाम दिया। ईश्वर ने बड़ी ही सफलता से अपनी जिम्मेदारी को अंजाम दिया। माँ को ममता दी और पालने का काम किया। माँ को ममता दी और पालने का काम किया। स्नेह दिया पिता को और संभालने का काम दिया। मैं उत्सव आनंद कुछ पिता पे कुछ पोएम लिखा हूँ, उम्मीद करता हूँ आप लोग को पसंद आएगा। तो, कभी नहीं आसान रहा, कभी नहीं आसान रहा, तेरा जीवन एक बलिदान रहा। परिवार के लिए अपनी हसरतों को कुचल के, परिवार के लिए अपनी हसरतों को कुचल के बस कर्तव्यों का संज्ञान लिया। जीवन में जब कभी बाधाएं आई, जीवन में जब कभी बाधाएं आई, अपने सत्य व्रत का त्याग किया। दबंगों सा जीवन शैली, दबंगों सा जीवन शैली, लेकिन संतों सा विचार रहा। शिक्षक सदा सृजन रहे आशा तुम, शिक्षक सदा सृजन रहे आशा तुम, स्मरण कर तुम्हारी भी शिक्षाओं का, स्मरण कर तुम्हारी भी शिक्षाओं का, हुई हुई है मेरी निराशा। थैंक यू। थँक्यू सर। आपल्या सर्वांना माहीत आहे आपण खूप आवाज ऐकले, खूप गाणे ऐकले, परंतु एक व्यक्ती जी तुम्हाला कमी भासत असेल, बीटेक। सर्वत्र एकच चर्चा होती की बीटेकची गाणं कोकिळा। तर मी आकाश सुंदरला दुसऱ्या बघितीने तिथं गाणं सादर करायचं। थँक्यू, थँक्यू। एखादी मुलगी जेव्हा घरातून बाहेर पडते, समाजातील सारी बंधनं झुगारून ती जेव्हा नवीन स्वप्न पाहते, तेव्हा तिच्या मनातील ज्या भावना असतात त्या मी एका गाण्याद्वारे आपल्या समोर व्यक्त करू इच्छिते। Thank you.
धन्यवाद आकांक्षा, तुझी जितकी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे. कल्चरल कमिटी, बोर्डिंग कमिटी आणि सूत्रसंचालन या तिन्ही महत्त्वाच्या गोष्टी दोन दिवस झाले ती सांभाळत आहे आणि त्यात हा परफॉर्मन्स याबद्दल परत एकदा टाळ्या झाल्या. यानंतर एक अलग परफॉर्मन्स, रेट्रो परफॉर्मन्स, जुन्या जमान्यातली गाणी आपल्या समोर घेऊन येत आहे. सेकंड इयर गर्ल्स, सेकंड इयर बॉईज.
Thank you.
अरे सूरज
फिट कर फिट पर जे पेरेंट्स आणि ज्यांना उशीर होण्याची शक्यता आहे त्यांनी कृपया जेवण द्यायला लेन्स आलेली आहे.